सांगली तालुक्यातील पट्टनकोडोली इंगळी रोड दरम्यान असलेल्या रामनगर वस्तीनजीक ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरने मॅजिक टेम्पोला जोरदार धडक दिली. यामध्ये टेम्पोचा चक्काचूर झाला आणि टेम्पो चालकासह 6 महिला जखमी झाल्या आहेत. टेम्पो चालक नजीर जमादार, शोभा जाधव, रेखा पवार, अंबू ताळवी, लता नरवाडे, सोनल हजारे, सुनीता पाटील अशी जखमींची नावे आहेत. चालक नजीर जमादार हा दररोज महिला कामगारांना इचलकरंजी ते अमित स्पिनिंग मिलपर्यंत नेआण करत असतो. याच दरम्यान महिलांना घेऊन जाताना मॅजिक टेम्पोला विरुद्ध दिशेने भरधाव येणाऱ्या ऊसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने जोराची धडक दिल्याने टेम्पोलगतच्या 10 ते 15 फूट खोदलेल्या चरीत फरफटत जाऊन पडला. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक तिथून पसार झाला व जखमींना येथील नागरिकांनी 108 अँब्युलन्सला फोन लावून कोल्हापूर CPR हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले व त्यांच्यावर उपचार चालू आहेत. अपघाताचा तपास हुपरी पोलीस स्टेशन करीत आहेत. मराठी एस न्यूज साठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.